नमस्कार खाद्यप्रेमीनो, मुरंबा म्हटलं की कैरी किंवा आंबा हाच आपल्या डोळ्यासमोर येतो, पण आपण एक आज वेगळ्या प्रकारचा मुरंबा बघणार आहे, तो म्हणजे अननसाचा। अननसाचा मुरंबा आंबट गोड लागतो। अननसाचा मुरंबा करण्यासाठी मी इथे एक बाउल अननसाच्या फोडी घेतल्या आहेत, एक बाउल साखर घेतली आहे आणि थोडस चमचाभर तूप लागणार आहे, ते मी या पातेल्यात घालणार आहे। त्यामध्ये या अननसाच्या फोडी घालू आणि ही साखर थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवूया। आपण ह्याच्याकडे गॅस लाव आणि एकदम मंद आचेवर हे शिजत ठेवूया। ह्या साखरेच्या पाकामध्ये हा अननस शिजतोय, त्यामुळे त्याचा रंग आता बदललेला आहे। साधारण 3-4 मिनिटं झालेले आहेत, आणखीन 3-4 मिनिटात आपला हा अननस ह्या पाकामध्ये पूर्ण शिजेल। साखरेमध्ये आपला अननस पूर्णपणे शिजलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे आणि मुरंबा झाला हे ओळखण्याची खूण हा पाक एकतारी झालेला आहे, त्यामुळे हा आपला अननसाचा मुरंबा तयार झाला आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता आपला हा अननसाचा मुरंबा तयार झालेला आहे। हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।